ब्रिज कोर्स स्टैंडर्ड 2 सब्जेक्ट इंग्लिश एक्टिविटी 44 टेल नेम्स ऑफ फैमिलियर ऑब्जेक्ट्स इन इंग्लिश। परिचित वस्तूंची नावे इंग्रजीत सांगा। लिसन केयरफुली द वर्ड, लुक ऐट द पिक्चर्स एंड सर्कल द करेक्ट पिक्चर। लक्षपूर्वक ऐका, चित्राचे निरीक्षण करा आणि योग्य चित्राला गोल करा। या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दासंबंधी जी चित्रे आहेत त्या चित्रांना गोल करायचे आहे। सुरुवातीला मी शब्द सांगतो, तो शब्द ऐकून त्या शब्दाच्या संबंधित जे चित्र आहे त्या चित्राला गोल करायचे आहे। पहिला शब्द आहे ट्री। ट्री या चित्राला गोल करायचे आहे। पुढील शब्द आहे फॅन। लक्षपूर्वक ऐका आणि फॅन या चित्राला गोल करा। पुढील शब्द आहे काईट। काईट या चित्राला गोल करायचे आहे। वॉच। वॉच या चित्राला गोल करा। पुढील शब्द आहे टोमॅटो। टोमॅटो या चित्राला गोल करायचे आहे। पुढील शब्द आहे कॅप। कॅप। पुढील शब्द आहे मास्क। मास्क या चित्राला गोल करूया। पुढील शब्द आहे स्पून। स्पून या चित्राला गोल करूया। पुढील शब्द आहे डॉक्टर। डॉक्टर या चित्राला गोल करायचे आहे। अशा प्रकारे शब्द ऐकून शब्दाच्या संबंधित चित्राला गोल करायचे आहे। पुढील घटक पहा, सर्कल द वर्ड आय कॉल आउट। मी सांगतो त्या शब्दाला गोल करा। या ठिकाणी सुद्धा काही शब्द दिलेले आहेत। सुरुवातीला मी जो शब्द सांगेन त्या शब्दासंबंधित जे चित्र आहे त्या चित्राला गोल करायचे आहे। बॅट। बॅट हे चित्र शोधून त्या चित्राला गोल करायचे आहे। पेन्सिल। पेन्सिल या चित्राला गोल करा। मँगो। मँगो या चित्राला गोल करा। पॅरॉट। पॅरॉट या चित्राला गोल करा। सन। सन। अम्ब्रेला। अम्ब्रेला। कप। कप। बलून। बलून या चित्राला गोल करूया। एग। एग। कॅमल। कॅमल। जार। जार। डिश। डिश। टॉप। टॉप। अशा प्रकारे शब्द ऐकून चित्रांना गोल करायचे आहे। पुढील घटक, ड्रॉ अ लाईन जॉइनिंग पिक्चर टू वर्ड। चित्र आणि योग्य शब्द यांना रेषेने जोडा। पहिले चित्र आहे बॉल। बॉल या शब्दाला चित्र जोडूया। पुढील चित्र आहे फार्मर। फार्मर या शब्दाला चित्र जोडूया। पुढील चित्र आहे कार। कार या शब्दाला कारचे चित्र जोडूया। अशा प्रकारे चित्र आणि योग्य शब्द यांना रेषेने जोडायचे आहे। पुढील घटक पहा, सिलेक्ट अँड अंडरलाईन द नेम ऑफ द पिक्चर। टेल द नेम ऑफ द पिक्चर। मॅच द पेअर पिक्चर्स विथ वर्ड्स। बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेला स्वाध्याय तुम्ही स्वतः सोडवायचा आहे आणि सोडवलेला स्वाध्याय वर्ग शिक्षकांना पाठवायचा आहे। थँक्यू।